काकी पाया पडतय. कोण रे तू? भागव्यांचो. भागव्यांचो? बघ बघ ह्याचे संस्कार बघ. तुका म्हणून सांगतोय पोरा, ह्यो ना फक्त पोरी घराकडे येले का ह्याचे संस्कार बाहेर येतात. बरं ता तू किती येईलस? काकी 10वीचा निकाल लागलो. 80% गावले माका. 80%. बघलं 80% गावले ते का? नाहीतर यो आमचो 8वीच्या पुढेच जाणार नाही. काकी इलस बरा झाला. काकी कोपरो साफ केलंय. तुका नारळ काढून होय होतं ना? होय होय काढलंस. अरे काढलंय काय, सोलून पण ठेवलंय. बघ बघ जरा, ह्यो आमचं परेश ना किसपाटाच्या कामाचो नाही, नुसतं घरात नाही घरात चूल कोंबडो खायचो. हे का खय बाहेर घेऊन जाऊच्या सुद्धा लायकीचो नाही. बघ जरा, शिकव शिकव हे का काहीतरी. शिकवते. पण काकी ते कुसके नारळ जरा बाजूक काढून येते. काकी पेढे आणले हत. अरे किती वेळा 10वी पास होतस? काकी 10वी काय, त्यानंतर 12वी 15वी M.Com झालंय. आता नोकरी गावली आहे कॉल सेंटर मध्ये. स्टार्टिंग 25 पण नंतर वाढतलो. बघलस तो शिकण नोकरेक लागलो, नाहीतर तू अजून शिकत ता पुस्तक तरी सरळ धरलं. कप्पाळ माझा. इलस तू कसो कामाचं पोर असस? कामाचो पण नोकरी खयात का? तू तरी नोकरीक लागान काय उपयोग? नुसती खानावळ्यात दितस, ती पण 4,000 रुपये. बाकी सगळं पगार मित्रांवरच उडयतस. आवशीच्या हातात कसो पुरो पगार देव खोयो. काकी माका ना पगार कमी आहे, पण मी सगळे आवशी बापसाकडे देते. बघ बघ जरा. काकी या घे. अरे कित्येक अगो ठेव ग, म्हाताऱ्या माणसाकडे असावे. बघ बघ पगार कमी असा पण दानत बघलस. काकी पाया पडतय. पेढे? अगो पेढे कसले खातस? डायरेक्ट जेवूकच ये. लगीन करते ही घे पत्रिका. वय बघ बघ कसं मोबाईल मध्ये मरता. अरे ह्याच्यासाठी किती पोरी बघितला, एक सुद्धा पोरगी पसंत नाही. अरे ह्यो काय मोठो राजबिंडो लागान गेलो जो एका अप्सरा गावतली. अरे निक्या किती करता असं? म्हातारी किती रांगतली, करून टाक लगीन. वय रे वय, तुकाच माझी काळजी. काकी इलस केवढो मोठो झालंस. मोठो झालो पण लगीन जाऊक नाही अजून. तिया लगीन करून उपयोग काय? तुका सांगतय ती बाया हाडल्यांना किसपाटाच्या कामाची नाही. अगो कामाची नाही. तरीच या दोघांका काल रात्री हॉटेलात जेवताना पाहिलंय. अरे नुसतो माज रे, पैशाचो नुसतो माज. जेवण बिवण काही घेणार नाही. पोरा तिया मात्र असा करू नको. ती आवशी बापाच्या मर्जीतलाच बघ.